नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटार पुरी. ही नाश्त्यासाठी एक चविष्ट डिश आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघू. एक पाव मैद्याचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. ही 1 वाटी मटर आहेत, कोथिंबीर आहे, 1 छोटा चमचा लाल मसाला आहे, अर्धा चमचा हळद आहे, 1 मोठा चमचा तूप आहे, 2 मोठे चमचे अद्रक लसूण पेस्ट आहे, जिरा पावडर छोटा चमचा 1 आहे आणि 1 छोटा चमचा जिरं आहे. चवीसाठी मीठ आहे आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागेल. पहिला आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा मीठ टाकते आहे मी. तूप आपण टाकायचं आहे. थोडी कोथिंबीर आपण घालूया. आता हे आपण तूप घातलेलं आहे म्हणून आपण हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. हे स्टफिंग आपल्याला बनवायचं आहे तर त्याच्या अगोदर हे पीठ मळून ठेवलं तर हे पीठ चांगलं सेट होईल, म्हणून हे आपण अगोदर मळून ठेवायचं. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. पीठ आपलं जरा मळून झालेलं आहे. 1 चमचा मी तेल सोडते आहे. तेल सोडून असं 1 मिनिट आपण हे मळायचं आणि आता हे आपण ठेवून देणार. पीठ आता आपल्याला 10-15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 2 चमचे आपण तेल आधी टाकणार आहोत. जिरं टाकणार आहोत. आता आपल्याला मटर टाकायची आहे. थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आधी आणि हे मीडियम आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे तर आपण उघडून बघू. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्टमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती. जिरं, लाल मसाला, हळद. मी जिरं आणि जिरा पावडर दोन्ही पण वापरली कारण अखंड जिऱ्याने ह्या पदार्थाला स्वाद चांगला येतो आणि ती खूप चविष्ट होतं. ह्यासाठी आपण जिरा आणि जिरा पावडर पण वापरलेली आहे. आता आपल्याला हे चांगले 5 मिनिटं फ्राय करून झाकण ठेवून फ्राय करायची आहे. झाकण ठेवते आहे आणि गॅस मीडियम आचेवरती आहे. 3 मिनिटं आपली झालेली आहे. आपल्याला आता कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर भरपूर आपल्याला टाकायची आहे. थोडंसं मीठ. आपली मटर आता चांगली फ्राय झाली आहे. आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवायचं आहे. परत झाकण काढूया. कोथिंबीर थोडी अजून घालूया. आपली आता मटरची स्टफिंग तयार आहे. गॅस बंद करून जरा हे आता थंड करून आपल्याला जाडसर मिक्सरच्या भांड्याला लावायचं आहे. हे असं मिक्सरला जाडसर मी लावून घेतलेलं आहे. ही अशी आपली स्टफिंग रेडी आहे.
जी आपली उरलेली कोथिंबीर आहे ती आता आपण आतमध्ये घालणार आहोत. पीठ आपलं छान सेट झालेलं आहे आणि हे पीठ मी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असं मळलं होतं. आता आपल्याला याचे पुऱ्या करून आतमध्ये ते स्टफिंग भरायचं आहे. पुरीसाठी आपण हा एवढा असा गोळा करून घ्यायचा आहे आणि हे असं रुंद करून त्याच्यामध्ये आपल्याला ती मटारची स्टफिंग भरायची आहे. असे हाताने करायचं आणि लाटायन करायचं असतं तर लाटून पण आपण हे भरू शकतो. हे चमचाभर स्टफिंग मी एक चमचा भरून मी स्टफिंग आतमध्ये भरलं आहे. मोदकांमध्ये कसं आपण भरतो सारण तसं हे भरायचं आहे. हे असं भरून झालं आहे. हे आपलं मटरचं स्टफिंग पुऱ्यांमध्ये भरून झालेलं आहे. आता आपण लाटून घेऊया. हे जर असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला असं पुरी लाटायची आहे. पुरी लाटते वेळी हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची आहे. ही आपली लाटून झालेली आहे. तेल तापलं आहे आणि आपल्या पुऱ्या पण सगळ्या लाटून झालेल्या आहेत. आपण हे थोडंसं सोडून बघूया तेल तापलं आहे काय. हां, तेल आपलं आता तापत आलेलं आहे. आता आपल्याला आतमध्ये पुरी सोडायची आहे. ही पुरी आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची, तळून घ्यायची आहे. उलटी करायची आहे. आपली भरलेली मटर पुरी तयार आहे. एकदम चांगली फुलून सगळे पुऱ्या आलेले आहे आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे. चवीला पण खूप सुंदर झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. एक मी तुम्हाला खोलून दाखवते आहे किती स्टफिंग किती सुंदर आतमध्ये भरलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.